नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। उपवास म्हटलं की आपण घरी बनवतो ते साबुदाणा खिचडी आणि साबुदाणा वडा, तेच पदार्थ खाऊन आपण पण कंटाळतो। म्हणूनच आज आपण उपवासाचा एक स्वादिष्ट रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे उपवासाचा आलू पराठा। तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा। चला तर लगेच सुरू करूया। तर उपवासाचा पराठा बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। 1 कप भगर घेतलेली आहे, 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून किसून घेतलेला आहे, पाणी लागणार आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, 2 चमचे तूप घेतलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि अर्धा छोटा चमचा जिरं त्याची पेस्ट करून घेतलेली आहे। इथे मी एक मिक्सरचा भांडा घेतलेला आहे। यामध्ये आपण जी 1 कप भगर घेतलेली आहे ती सर्व काढून घेऊया आणि आपल्याला ही जेवढी जमेल तेवढी बारीक मिक्सरला वाटून घ्यायची आहे। तर मी वाटून घेते। भगर इथे आपण एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे। आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया। गॅसवरती एक कढई मी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे। त्यामध्ये आपण जे 2 चमचे तूप घेतलेले आहे ते काढून घेऊया। तुपावरतीच आपण मिरची, आलं आणि जिऱ्याची जी वाटण तयार करून घेतलेली आहे ते काढून घेणार आहोत आणि अगदी अर्धा मिनिटभर हे परतून घेणार आहोत, जेणेकरून याच्यातला कच्चेपणा निघून जाईल। तर गॅस आपल्याला बारीकच ठेवून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच हे परतून घ्यायचं आहे। यामध्येच आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि ही सुद्धा यामध्ये एकजीव करून घेऊया। ज्या कपने मोजून आपण 1 कप भगर घेतलेली त्याच कपने मोजून आपल्याला 1.25 कप पाणी यामध्ये ॲड करायचं आहे। तर सुरुवातीला मी 1 कप इतकं पाणी यामध्ये काढून घेते। अजून आपल्याला यामध्ये 1.25 कप इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे। हे बघा, हे सुद्धा मी यामध्ये टाकून घेते। गॅस आता आपल्याला मोठा करून घ्यायचा आहे आणि ह्या पाण्याला एक उकळ काढून घ्यायचा आहे। पाण्याला इथे उकळ आलेला आहे। यामध्येच आपण मीठ सुद्धा टाकून घेऊया आणि हे मीठ आपण चमच्याने यामध्ये एकजीव करून घेऊया। आता आपण जी भगर वाटून घेतलेली मिक्सरला ती यामध्ये आपल्याला थोडी थोडी करून टाकून घ्यायची आहे आणि यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे। तर गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे। हे बघा, थोडी थोडी करून मिक्स करून घ्या, जेणेकरून आतमध्ये गुठळ्या होणार नाही। उर्वरित सुद्धा मी यामध्ये काढून घेते। गॅस आपण बारीकच करून घेतलेला आहे। आता आपल्याला हे पीठ यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। इथे आपण सर्व भगरचं पीठ यामध्ये टाकून व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे। हे बघा, बारीक गॅस केल्याने यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाही, त्यामुळे पीठ आपल्याला यामध्ये टाकल्यावरती व्यवस्थित एकजीव करायला वेळ मिळतो। आता आपण यावरती झाकण ठेवून 1 मिनिटभर वाफ काढून घेणार आहोत। 1 मिनिट झालेला आहे। आता आपण झाकण उघडून बघूया। हे बघा, यामध्येच लगेचच आपल्याला थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि आपण जे बटाटा उकडून किसून घेतलेला आहे तो सुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि अगदी बारीकच गॅस ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे। ते 3 ते 4 मिनिट आपल्याला हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाट्यामध्ये भगर व्यवस्थित एकजीव होऊन जाईल। 3 ते 4 मिनिटांसाठी हे आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया। जोपर्यंत आपलं पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण आलू पराठा सोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। 1 कप ताजं दही घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ, 3 चमचे शेंगदाण्याचा कूट, 1 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, 1 चमचाभर पिठी साखर घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे। दही आपण फेटून घेणार आहोत।
तर अगदी अर्धा मिनिटभर आपण हे असंच फेटून घेऊया, जेणेकरून यामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या मोडल्या जातील। यामध्ये आपण चवीपुरतं मीठ काढून घेऊया, पिठी साखर, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर। आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया। मिक्स करून झालेला आहे। अगदी 2 मिनिटांमध्ये इथे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे। पीठ इथे पूर्णपणे थंड झालेलं आहे। आता आपण हे मळून घेणार आहोत। आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, जेणेकरून पराठे लाटताना तुटणार नाही। तर हे बघा 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हे असंच मळून घ्यायचं आहे। पीठ इथे मी 3 ते 4 मिनिटांसाठी व्यवस्थित मळून घेतलेला आहे। आता आपल्याला यामधला एक गोळा काढून घ्यायचा आहे। पराठा हा थोडासा जाडच असतो, त्यामुळे चपातीपेक्षा आपल्याला थोडासा मोठा गोळा यामधला काढून घ्यायचा आहे। हे बघा हातावरती आपण हा थोडासा मळून घेऊया। इथे मी असा गोळाकार एक गोळा तयार करून घेतलेला आहे। त्यावरती थोडंसं आपण वरईचं पीठ टाकून घेऊया। दोन्ही बाजूने थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून लाटताना तो लाटण्याला चिकटणार नाही। हा लाटताना थोडासा साईडला असे क्रॅक जातील, तुम्हाला दिसतातच। तर आपण हा लाटून घेऊया। तर इथे पराठा लाटून झालेला आहे। साईडला थोड्याशा चिरा गेलेल्या आहेत, त्यामुळे मी एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे, ते ठेवून घ्यायचं आहे ना, वरतून असा दाब देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपला पराठा अगदी गोल होईल। साईडचं जे पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे। हे बघा मस्तपैकी गोल असा आपला पराठा इथे तयार झालेला आहे। आता आपण हा भाजून घेणार आहोत। गॅसवरती एक तवा मी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे, त्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया आणि यावरती आपण लाटून घेतलेला जो पराठा आहे तो ठेवून घेऊया आणि दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित हा भाजून घ्यायचा आहे। वरच्या बाजूला सुद्धा मी थोडंसं तूप लावून घेते। वरच्या बाजूला तूप लावून झालेला आहे। आता आपण हा पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊया। पराठा दोन्ही बाजूने आपण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे। आता आपण हा काढून घेऊया आणि उर्वरित सर्व पराठे आपण याच प्रकारे भाजून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपला उपवासाचा आलू पराठा बनून तयार झालेला आहे। हा तुम्ही आपण बनवलेल्या चटणी सोबत किंवा मग दही सोबत सुद्धा खाऊ शकता। उपवास असो किंवा नसो, हा पराठा इतका चविष्ट लागतो की तुम्ही इतर दिवशी सुद्धा हा बनवून याचा आस्वाद घेऊ शकता। बनवायला तर सोपा आहेच, पण चवीला सुद्धा खूप मस्त लागतो। तर हा उपवासाचा पराठा तुम्ही घरी नक्की बनवा व तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।